पणजीतील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जाणारा मिरामार समुद्रकिनारा. या मिरामार समुद्रकिनारी काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास एक कासव आलं आणि इथल्या स्थानिकांमध्ये एक चांगल्या प्रकारची एक भावना उत्पन्न झाली. कासव इथं आलं, कासवानं या ठिकाणी अंडी घातली आणि अंडी घातल्यानंतर फॉरेस्ट ऑफिसर्सना, वन अधिकाऱ्यांना त्याच्या संदर्भात कळवण्यात आलं. त्यानंतर त्यांनी इथे येऊन या ठिकाणची पाहणी केली. या ठिकाणची पाहणी केल्यानंतर या समुद्र किनाऱ्यावर त्या अंड्यांचं संवर्धन करणं शक्य नसल्यामुळे कासवाची अंडी ही या ठिकाणावरून जिथे कासवांचं संवर्धन केलं जातं, जिथे कासवांच्या अंड्यांचं संवर्धन केलं जातं त्या मांद्रे येथील समुद्रकिनारी किंवा मोर्जी येथील समुद्रकिनारी त्या अंड्यांना घेऊन जाण्यात आलं आहे. जे कासवप्रेमी आहेत किंवा पर्यावरणप्रेमी आहेत किंवा जे वन अधिकारी आहेत त्यांच्या माहितीनुसार कासव सर्वप्रथम या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी अंडी घालायची असतात त्या ठिकाणी येऊन काही दिवस पाहणी करतं. त्यानंतर समुद्राच्या पाण्यापासून जवळजवळ 100 ते 200 मीटर अंतरावरती किंवा 400 ते 500 मीटर अंतरावरती बाहेर येतं आणि त्या ठिकाणी अंडी घालण्यासाठी तो सुरुवात करतो. अंडी घालण्यासाठी समुद्राच्या त्या किनाऱ्याच्या रेतीमध्ये जवळजवळ 1 ते 1.5 फूट खोल तो खड्डा खोदतो आणि त्या खड्ड्यामध्ये तो अंडी घालतो. मग त्याच्यानंतर रेडियस तो क्रिएट करतो. 360 डिग्रीमध्ये त्या अंड्यांना चांगलं कवर करण्यासाठी चारही बाजूंनी तो त्या अंड्यांना कवर करतो आणि त्या स्वतःच्या शरीराच्या माध्यमातून स्वतःच्या शरीराचा दाब देऊन त्या अंड्यांना चांगल्या पद्धतीनं झाकतो. जवळजवळ 80 ते 150 अंडी एका वेळेला हे कासव घालतं आणि ती त्या अंड्यांमधून पिल्ली बाहेर येण्यासाठी 55 ते 60 दिवसांचा कालावधी लागतो. ही संपूर्ण माहिती वन अधिकाऱ्यांनी दिली. प्रुडंट मीडियासाठी ऋषिकेश सावंतसह शिरीष, पणजी.